नमस्ते छात्र, हम अभी अपनी कक्षा के सिक्स लेसन चिरापुंजी जिसे आया हूँ पढ़ के बारे में मैं पढ़ूंगी। आप लोग ध्यान से सुन लो, ठीक है ना। प्रस्तुत पढ़ के लेखक प्रदीप पंची है। छात्रों टेक्स्ट बुक निकालो। चिरापुंजी का नाम सुना होगा आप लोग। चिरापुंजी किसके लिए प्रसिद्ध है? चिरापुंजी हमारे विश्व में अधिक वर्षा होने के स्थल के नाम से प्रसिद्ध है ना। देखिए, मेघालय यानी बादलों का घर। मेघालय, मेघालय का मतलब क्या है? बादलों का घर। मेघालय यानी बादलों का घर। और मेघालय की राजधानी शिलंग। मेघालय की राजधानी कौन सा है? शिलंग। मेघालय का राजधानी शिलंग। ये खराब खराब पर्वतीय नगर, ಒಂದು ಹಚ್ಚ ಹಸಿರಾದಂತಹ ಪರ್ವತೀಯ ನಗರ, ಜಹಾ ಹರ್ ವಕ್ತ ಬಾದಲ್ ಉಮಡ್ತೆ ಉಮಡ್ತೆ ರಹತೆ ಹೈ। ಜಹಾ ಅಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಸಲ ಬಾದಲ್ ಮೋಡ ಉಮಡ್ತೆ ಉಮಡ್ತೆ ರಹತೆ ಹೈ। ಚಾರೋ ಓರ್ ಗಿರ್ತೆ ರಹತೆ ಹೈ, ಮೋಡಗಳಲ್ಲಿ ಯಾವಾಗಲೂ ಕೂಡ ಸುತ್ತುವರೆದಿರ್ತದೆ ಅಂತಹ ಒಂದು ನಗರ। ಇತನಾ ಬಡ ಸುಂದರ ಸ್ವಚ್ಛ ಪರ್ವತೀಯ ನಗರ, ಉತ್ತರ ಭಾರತ ಮೇ ಕೈ ನಹೀ ಹೈ। ಇಂತಹ ಸ್ವಚ್ಛವಾದಂತಹ ಸುಂದರವಾದಂತಹ ಪರ್ವತೀಯ ನಗರ, ದೊಡ್ಡದಾದಂತಹ ಪರ್ವತ ಬೆಟ್ಟ ಗುಡ್ಡಗಳಿಂದ ಕೂಡಿರುವಂತಹ ನಗರ ಉತ್ತರ ಭಾರತದಲ್ಲಿ ಕೂಡ ಸಿಗುವುದಿಲ್ಲ। ಐಸಿ ಹರಿ ತಿಮಾಬಿ ಶಾಯದ್ ಹೀ ಕೈ ದೇಖನೆ ಕೋ ಮಿಲೆ, ಅಂತಹ ಹಚ್ಚ ಹಸಿರಾದಂತಹ ಪ್ಲೇಸ್ ಉತ್ತರ ಭಾರತದಲ್ಲಿ ಎಲ್ಲಿ ಸಿಗಲಿಕ್ಕೆ ಇಲ್ಲ। ಸಿಲಂ ಸೆ ಚಿರಪುಂಜಿಗೆ ಓರ್ ಜಾತಾ ಮಾರ್ಗವನ್ನು ಓರ್ ಪಹಡು ಅವ್ದಾಗ ತುಂಬಿಸಿ ಪಟಾ ಪಡಾ ಹೇ। ಚಿರಾಪುಂಜಿ ಶಿಲಾಂಗ್ ಸೆ ಚಿರಾಪುಂಜಿಗೆ ಜಾತಾ ಮಾರ್ಗ, ಚಿರಾಪುಂಜಿಯಿಂದ ಶಿಲಾಂಗದಿಂದ ಚಿರಾಪುಂಜಿಗೆ ಹೋಗುವಂತಹ ಮಾರ್ಗ। ದೋನೋ ಓರ್ ಪಹಡೋ ಸೆ ಪಟಾ ಪಡಾ ಹೇ ಅವ್ದಾಗ ತುಂಬಿಸಿ, ಎರಡು ಕಡೆಗಳಲ್ಲಿಯೂ ದತ್ ಪೇಡ್ ರುಕ್ಸ್ ಅವ್ರ ಪಹಡೋ ಸೆ ಬೆಟ್ಟ ಗುಡ್ಡಗಳಿಂದ ಮರ ಗುಡ್ಡಗಳಿಂದ ಕೂಡಿದೆ। ಆ ಎಲ್ಲೂ ಉಂಚ ನೀಚ ಸರ್ಪಾಕಾರ ಅಲ್ಲಿ ಹೋಗುವಂತಹ ರಸ್ತೆ ಹೇಗಿದೆ? ಉಂಚ ನೀಚ ಸರ್ಪಾಕಾರ ಸರ್ಪಾಕಾರವಾದಂತಹ ರಸ್ತೆ। ರಸ್ತೆ ಪಾರ್ ಕರ್ತೆ ಹೇಗೆ ದಿಖಾಯಿ ಪಡ್ತೆ ಬಾದಲ್, ರಸ್ತೆ ಪಾರ್ ಕರ್ತೆ ಹೇಗೆ ರಸ್ತೆನ ದಾಟಿ ಹೋಗ್ತಾ ಇರುವಾಗಲೇ ಎಂತ ಕಾಣಿಸ್ತದೆ ನಮಗೆ? ಬಾದಲ್ ಮೋಡ ಕಾಣಿಸ್ತದೆ। ಬಾತಿಗೆ ಸ್ವನಿಯಮ, ಸುಂದರವಾದ ಗಾಳಿ ಕೂಡ ಬೀಸ್ತಾ ಇರ್ತದೆ। ಅವ್ರು ಕವಿ ಕವಿ ಇರೋ ಜಾತಿಗೆ ಬೂಂದಾ ಬೂಂದಿ ಆಗಾಗ ಬರ್ತಾ ಇರ್ತದೆ। ಏನು ಹೇಳಿದ್ರೆ ಬೂಂದಾ ಬೂಂದಿ, ಬೂಂದಾ ಬೂಂದಿ ಕಾಮತ್ತಿ ವರ್ಷ ಮಳೆ ಆಗಾಗ ಬರ್ತಾ ಇರ್ತದೆ ಇಲ್ಲಿ ಮೇಘಾಲಯದಲ್ಲಿ। ಮೇಘಾಲಯ ಅಂದ್ರೆ ಒಂದು ಯಾವ್ದ್ರ ಮನೆ? ಮೋಡಗಳ ಮನೆ। ಹಮಾರಿ ಜೀಪ್ ಸಿಲಾಂಗ್ ಸೆ 53 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರಿ ಚಿರಾಪುಂಜಿ ಕಿ ಓರ್ ಬಡ್ ರಹೇ ಹೇ। ಹಮಾರಿ ಜೀಪ್ ಲೇಖಕ ಪಂಚಿ ಕೆ ಜೀಪ್ ಸಿಲಾಂಗ್ ಸೆ 53 ಕಿಲೋಮೀಟರ್ 53 ಶ್ರೀಲಂಕಾದಿಂದ, ಶ್ರೀಲಂಕಾದಿಂದ 53 ಕಿಲೋಮೀಟರ್ ದೂರದಲ್ಲಿರುವಂತಹ ಚಿರಾಪುಂಜಿಯ ಕಡೆಗೆ ಇವರ ಜೀಪ್ ಹೋಗ್ತಾ ಇದೆ। ಮೇರೆ ಸಾತ್ ರಾಜ್ಯ ಕೆ ಏಕ ಅಧಿಕಾರಿ ಸಿ ಸಂಗಮ ಕರುಂಕೆ ದೋನೋ ಸ್ವೈಟೆ ಹೇ, ಅವರೊಟ್ಟಿಗೆ ರಾಜ್ಯದ ಅಧಿಕಾರಿಯಾದಂತಹ ಜಿ ಸಂಗಮ ಮತ್ತು ಅವರ ಇಬ್ಬರು ಮಿತ್ರರು ಕೂಡ ಕುಳಿತುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ। ಮೈ ಜೀಪ್ ಕಿ ಕಿಟಕಿ ಬಂದ್ ಕರ್ತೆ ಹೇ ಸಂಗಮ ಸೆ ಕುಟ್ಟೆ, ಲೇಖಕರು ಜೀಪಿನ ಕಿಟಕಿಯನ್ನ ಬಂದ್ ಮಾಡುತ್ತಾ ಸಂಗಮ ಕೇಳ್ತಾರೆ। ಕ್ಯಾ ಸಾಲ ಭರ ಯಹ ವರ್ಷ ಹೋಗಿ ರಾತಿಗೆ, ಏನು ವರ್ಷ ಇಡೀ ವರ್ಷ ಬರ್ತಾ ಇರ್ತದ, ಮಳೆ ಬರ್ತಾನೆ ಇರ್ತದ ಅಂತೇಳಿ ಕೇಳ್ತಾರೆ। ಜಿ ಹಾ ಸಂಗಮ ಕರ್ತೆ ಹೋಗ ಸ್ವಾಮಿ ಅಂತೇಳಿ ಸಂಗಮರು ಹೇಳ್ತಾರೆ। जानकर तजुब होगा कि मेघालय में खपत से ज्यादा पान बिजली का उत्पादन होते हैं। निम्न गदन केली दे आश्चर्य आगबहुदु, संगम ಹೇಳ್ತಾರೆ ನಿಮಗೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಆಗಬಹುದು, ಇಲ್ಲಿ ಅಗತ್ಯಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚು ಜಲವಿದ್ಯುತ್ತನ್ನ ತಯಾರಿಸ್ತಾರೆ। ಪಾನ್ ಬಿಜಿಲಿ ಕೇಳಿದ್ರೆ ಜಲವಿದ್ಯುತ್ತನ್ನ ತಯಾರಿಸ್ತಾರೆ। ಹಮ್ ಅತಿರಿಕ್ತ ಬಿಜ್ಲಿ ಅನ್ಯ ರಾಜ್ಯಂ ಕೋ ದೇ ದೇತೆ ಹೇ, ನಾವು ಉಳಿದಂತಹ ವಿದ್ಯುತ್ತನ್ನು ಏನ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಬೇರೆ ರಾಜ್ಯಗಳಿಗೆ ಕೊಡ್ತೇವೆ। ಐಸ ಮೈ ಸತ್ಮುಚ್ ಆಶ್ಚರ್ಯಿಸಿ ಕೊಡ್ತೇವೆ, ಹೌದು ಹಾಗೆಯಾ ಅಂತೇಳಿ ಆಶ್ಚರ್ಯದಿಂದ ಪದ್ಜಿ ಕೇಳ್ತಾರೆ।
संगमा करते हैं। वैसे यदि हम यह सभी ग्रह बिजली से जगमगा उठे तो भी अतिरिक्त बिजली का उत्पादन होता रहेगा। संगम प्रदेश विद्युत कारण मुख्यवाद कारण अंतर जल व्युत अगत तैयार हेतर हम पहाड़ों को निहारते हुए आगे बढ़ रहे हैं। इवर पर्वत बेट ध्यान पूर्वक नोड़ता निहार ध्यान पूर्वक से देखना नोड़कता मुझे सड़क के उस पार पहाड़ी कुहरे से गिरी हुई है। सड़क के उस पार पहाड़ी कुहरे से गिरी है। सड़क के आ कड़े कड़े नोड़ कूड़ा ये नोड़ बेट कूड़ा तीन पर्वतीय अंचल में बैठा हुआ है मेघालय। मेघालय मूर पर्वतीय अंचल भाग मेघालय तुम्बे खासी पर्वत एरडेदु गारो पर्वत मूरनेदु जयंतीय पर्वत। खासी पर्वत गारो पर्वत जयंती पर्वत मेघालय के तीन पर्वती अंचल है। मेघालय का मूर पर्वतीय अंचल खासी गारो जयंती और इन ये तीन पर्वती अंचलों से बने हुए पांच जिले पर्वतूड़े ईद जिले हर आंचल की अपनी अलग अलग संस्कृति है रीति रिवाज पर्व उत्सव लेकिन हर कई पारिवारिक रास्ता मात्र सत्तात्मक है। इले नोड़ कूड़ा एल पर्वत भागलू कूड़ा रीति रिवाज हब्बू नंतर संस्कृति उत्सव कूड़ा बेरे बेरे रीतिया मात्र सत्तात्मक पारिवारिक व्यवस्था है। मात्र सत्तात्मक पारिवारिक व्यवस्था अली अदर अर्थ ऐन अम्मन मगे धन संपत्त भूमि एलू बे मात्र सत्तात्मक पारिवारिक व्यवस्था अंतर स्त्री वर्चस्वे आसास गुवाहाटी से मेघालय की सीमा में घुसने के साथ ही होने लगता है। इल्ली आधिपत्य यारदागिरुत्तदे स्त्रीयरदे आगिरुत्तदे गुवाहाटीयिंद मेघालयक्के होगुवंतह आ भागदल्लि एल्लि नोडिद्रू कूड स्त्रीयर आधिपत्य आगिरुत्तदे तमाम दुकानोंप स्त्रीय सौंदर्यक्के अवर बेचन बतियाकि दिखाई देती है। तमाम निजवागि अल्लि अंगडियल्लि इडी अंगडिगळल्लेल्ल स्त्रीयरे सामानन्न मारता निसंकोच व्यापार सीलन में भी उन्हें दुकानों पर बैठे जा सकते हैं। सीलन स्त्री लंगड़ी कूद कहु स्थिति पूर्वोत्तर के अन्य राज्य में भी है। बहुश यह स्थिति पूर्वोत्तर भारत बेरे बेरे राज्य भले ही वह मात्र सत्तात्मक पारिवारिक व्यवस्था ना हो आदरे पूर्वोत्तर भारत स्थल मात्र सत्तात्मक पारिवारिक व्यवस्थे इल्ला। कुछ साल पहले मणिपुर की राजधानी इंफाल में भी यही सब देखा था। मणिपुर राजधानी इंफाल कूड़ा लेखक व्यवस्थेन नोड़े स्त्रीयों का पूरा बाजार है वहाँ जिसे माइती बाजार करते स्त्रीयों का इल्ली नोडिरो मार्केट अल्ली पूरा का पूरा बाजार है। महिलाते मार्केट अवरे कुतोळिर्तारे आ अदक्के अंत करितारे माहिती बाजार अंत हेळि करितारे। दिन भर सामान बिक्री कर शाम को अपने अपने घर लौटती है। यह स्त्री इस बाजार में दिन भर सामान बेचती है और बाद में अपने अपने घर चली जाती है। सायंकाल होगा और अपने मन के होतारे तभी एक कोण निकलते पर वहाँ देखे तो कोई भेदभाव नहीं है। वहाँ किसी प्रकार का वर्ग भेद नहीं है। अमीर घरों के स्त्रियाँ भी वहाँ सौदा बेचती हैं और गरीब घरों के स्त्रियाँ भी वहाँ सौदा बेचती हैं। कोई तरह के भेदभाव नहीं है। तभी एक कोण निकलने पर चेरापुंजी का छोटा सा बाजार दिखाई पड़ता है। आग स्वल्प दूर हाद ना चिरापुंज्य इन भाग छोटा बाजार सणद मार्केट का इस बाजार में भी
चाहे दुकान फल सब्जियों की हो या चाय की। आदरे अल्ली महिलेयरदे अंगडि इरुत्तदे, हण्णिन अंगडि इरबहुदु, तरकारी अंगडि इरबहुदु, चायद अंगडि इरबहुदु, ಎಲ್ಲ ಕಡೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಸ್ತ್ರೀಯರೇ ವ್ಯಾಪಾರ ಮಾಡ್ತಾ ಇರ್ತಾರೆ. ಹಮ್ ಆಗೆ ಬಡ್ ಜಾತೆ ನಂತರ ಲೇಖಕರು ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾರೆ, ಮುಂದೆ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸ್ಥಳಗಳನ್ನು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಅವರು ಹೋಗ್ತಾರೆ. ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಇಷ್ಟ ಅರ್ಥ ಆಯ್ತಾ? ಮೇಘಾಲಯ ಕಿಸೆ ಕಹತೆ ಹೇ ಮೇಘಾಲಯ ದೇವಾದಲೋಂಕ ಘರ್ ಹೇ ಮೇಘಾಲಯ ಕಾ ರಾಜಧಾನಿ ಕೌನ್ ಸಾ ಹೇ ಮೇಘಾಲಯ ಕಿ ರಾಜಧಾನಿ ಶಿಲಾಂಗ್ ಹೇ ಠೀಕ್ ಹೇ ಛಾತ್ರ अगले कक्षा में इस पाठ के दूसरे भाग को पढ़ेंगे. अच्छा, नमस्ते छात्र, आप पिछली कक्षा में चराबंदी से आया हूँ पढ़ के पहले भाग के बारे में जानकारी प्राप्त की है ना? हम अभी दूसरे भाग के बारे में जानकारी प्राप्त करेंगे. चिरापुंजी की चिरापुंजी किसके लिए प्रसिद्ध है? चिरापुंजी प्रपंच में या विश्व में अधिक वर्षा होने के लिए प्रसिद्ध है ना? ठीक है. माँ माइती बाजार किसे कहते हैं? माँ की बाजार को माइती बाजार कहते हैं. टेक्स्ट बुक निकल लो छात्र, अगले भाग के बारे में जानकारी हासिल करेंगे. कुछ आगे बढ़कर संगमा ने जीप रुकवा दी. हम सभी नीचे उतर गए. मुंदे स्वल्प मुंदे होद नंतर संगमा जीप निल्लिस्तारे. हम सभी नीचे उतर गए. इवरेल्लरू कूड अल्ली निल्लिद्दारे. सामने दिखाई पड़ रहा है नौसंगतिय प्रपात, जो मासमयी प्रपात के नाम से लोकप्रिय है. अष्टाद नंतर मुंदे होगा ओंदु प्रपात कानिसुत्ते. जलप्रपात नौसंगतिय अन्नुवंतह ओंदु प्रपात, ಅದು ಮಾಸ್ಮಾಯಿ ಎನ್ನುವಂತಹ ಹೆಸರಿನಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧವಾಗಿದೆ. ಮಾಸ್ಮಾಯಿ ಪ್ರಪಾತ ಎನ್ನುವಂತಹ ಹೆಸರಿನಿಂದ ಪ್ರಸಿದ್ಧಿಯಾಗಿದೆ. ಉಂಚೆ ಪಹಡೆ ಸೈಕಡೋ ಫ್ರೂಟ್ ನೀಚೆ ಪಾನಿ ಲಗಾತಾರ ಬೇರ ಪಟಕೋ ಗಿರ್ ರಹಾ ಹೇ. ಉಂಚೆ ಪಹಡ್ ಪರ್ ಮೇಲಿನಿಂದ ಸೌಕಡೋ ಫೀಟ್ ನೂರಾರು ಅಡಿಗಳ ಎತ್ತರದಿಂದ ಮೇಲಿನಿಂದ ನೀರು ಸರಾಗವಾಗಿ ಹರ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ. ಅದು ಬೇರೆ ಕಡಕು, ಬೇರೆ ಕಡಕು ಅಂದ್ರೆ ಅಡ್ಡತಡೆಯಲ್ಲಿ ಹರ್ಕೊಂಡು ಬರ್ತಾ ಇದೆ. ದೇಖಿಯೇ ಸಾಮ್ನೆ ರಹಾ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ್, ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಸಾಮ್ನೆ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ ಇದೆ. ಸಂಗಮಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಮೇಸೆ ಸಂಗಮನ ಜೊತೆಗಾರರಲ್ಲಿ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಹೇಳ್ತಾನೆ, ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಅಲ್ಲಿ ಬಾಂಗ್ಲಾದೇಶ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೇಳ್ತಾರೆ. ಸಂಗಮಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಮೇಸೆ ಏಕ ಕಥೆ. अभी अभी आप जीप से उतरे थे, हल्की धूप थी. अब अभी क्षण भर बाद भी बादल घिरे और हल्की हल्की वर्षा होने लगी. और जीपिंद इतरे जीपिंद होगा अभी अभी जीप से उतरे अंदी जीपिंद इतने हल्की धूप स्वल्प बिस्तरते. अभी क्षण भर के बाद क्षण भर के भाग बादल घिरे हैं. स्वल्प होती मोड़ा ಸುತ್ತುವರಿಯುತ್ತದೆ. ಹಲ್ಕಿ ಹಲ್ಕಿ ವರ್ಷ ಹೊನೆ ಲಗಿ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ತುಂತುರು ಮಳೆ ಬಿಡಲಿಕ್ಕೆ ಶುರುವಾಗ್ತದೆ. ಮೈ ಸಂಗಮಕ್ಕೆ ಆಗೆ ಪುರಾಣ ಸವಾಲ್ ದೊರಾಗ್ತಾ ಹೂ ಕ್ಯಾ ಸಾಗರ್ ಯಹ ವರ್ಷ ಹೋಗಿ ರೇ. ಪುನಃ ಸಂಗಮ ಹತ್ರ ಮತ್ತೊಂದು ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ಇವರು ಕೇಳ್ತಾರೆ ಪಂಡಿತ್ಜಿ ಅವರು. ಇಲ್ಲೇನೋ ವರ್ಷಡಿ ಮಳೆ ಬಿಡ್ತಾ ಇರ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿ ಒಂದು ಪ್ರಶ್ನೆಯನ್ನು ಕೇಳ್ತಾರೆ. ವರ್ಷಡಿಯಲ್ಲಿ ಮಳೆ ಬರ್ತಾ ಇರ್ತದ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ. ಪಂಚ कहते हैं कि यह चिरापुंजी है. पंसा भी हेतर हास्ते हुए कहते नगड़ते हेतर जी यह यह चिरापुंजी है. चिरापुंजी इधर चिरापुंजी अंत हेतर. हाँ खयलय इधर चिरापुंजी. हाँ ननीग सरियागि गोत्तायितु मनदट्टायितु चिरापुंजी अंत लेखकरु हेतर. समुद्र की सतह से कोई 1300 मीटर ऊपर सौ समुद्र की सतह समुद्र मटदा सुमार 1300 मीटर एतर विश्व में सबसे अधिक वर्षा होने का स्थल के नाम से प्रसिद्ध है. विश्वदल अधिक मा बीड़ स्थल प्रसिद्ध है चिरापुंजी. समुद्र मटदा सुमार 1300 मीटर एतर
हम लोग कभी खलखल छलछल करते प्रभात को निहार रहे हैं। इवरे मरता इधर है क्या इवरे खलखल छलछल इन्होंने प्रभात वन्ना नोट को मुंदे दर्ता इधर है। कभी पानी से गिरे बांग्लादेश के भूभाग को मत्ते सर्वतिके पानी निर्मित तुम्बिरवंत हा बांग्लादेश दा भूभाग वन्नो कुड़ा इवरो नोटा पंगरे वर्षा फिर बंद हो गई है दो फिर खिल आई है मणे कूड़ निर्मित दे नंद्र बिस्ल कुड़ा बंद दे इस तरह वर्षा धूप को रेगी लुखा चिपी का खेल चलता रहता है यहाँ ಇದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಮಳೆ ಮತ್ತು ಬಿಸಿಲಿನ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಾಲೆ ಆಟ ಲುಕಾಚಿಪ್ಪಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚಾಲೆ ಆಟ ಆಗ್ತಾ ಆಡ್ತಾ ಇರ್ತದೆ ಮಳೆ ಬರ್ತದೆ ನಂತರ ಸ್ವಲ್ಪ ಬಿಸಿಲಾಗ್ತದೆ ನಾವೀಗ ಜೀಪಲ್ಲಿ ಕುತ್ಕೊಂಡು ಹೊರಡ್ತಾರೆ ಮುಂದೆ ಯಾರು ಲೇಖಕರು ಮತ್ತು ಅವರ ಸಂಗಮ ಮತ್ತು ಎರಡು ಮಿತ್ರರು ಕೂಡ ಹೊರಡ್ತಾರೆ ಸಂಗಮ ರಸ್ತೆ ಮೇ ಖಾಸಿ ಜಯಂತಿ ಅಗಾರೋ ಬಡಿಯೋ ಕೆ ಲೋಗೋ ಕೆ ಬಾರೇ ಮೇ ಬತಾನೆ ಲಗ್ತೆ ಸಂಗಮೈಗ ಈ ಮೂರು ಪರ್ವತದ ಜನಾಂಗದ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಖಾಸಿ ಗಾರೋ ಅವ್ರ ಜಯಂತಿಯ ಪರ್ವತದ ಜನಗಳ ಜನಾಂಗದವರ ಬಗ್ಗೆ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಜಿಪ್ಪಲ್ಲಿ ಹೋಗುವಾಗ ಖಾಸಿಯೋ ಕೋ ಯಾ ಸಮ್ಮಾನ ಕಿ ದೃಷ್ಟಿ ಸೆ ದೇಖಾ ಜಾತಾ ಹೇ ಖಾಸಿ ಜನಾಂಗದವರಲ್ಲಿ ಗೌರವದ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನೋಡಲಾಗುತ್ತದೆ खरी छाला गारो की लोगों की मातृभूमि है गारो पर्वतमाला ये गारो पर्वतमाला ये गारो पर्वतमाला ये ना इधर सुमार 6 लक्ष जनसमूह पर्वतमाला ये गारो पर्वतमाला ये गारो समूह को बोडो जाति का अंग माना जाता है क्या माना जाता है गारो समूह को ಬೋಡೋ ಜಾತಿಯ ಅಂಗ ಮಾನಜದಲ್ಲಿ ಬೋಡೋ ಜಾತಿಯ ಅಂಗ ಅಂತೇಳಿ ಗಾರೋ ಸಮೂಹನ ತಿಳಿಯಲಾಗುತ್ತದೆ ನೋಂಗ್ಕ್ರೇಮ್ ಉನ್ಕ ಪ್ರಮುಖ ನೃತ್ಯ ಹೇ ಗಾರೋ ಜನಾಂಗದವರ ಪ್ರಮುಖ ನೃತ್ಯ ಯಾವುದಾಗಿದೆ ನೋಂಗ್ಕ್ರೇಮ್ ನೋಂಗ್ಕ್ರೇಮ್ ಎನ್ನುವುದು ಅವರ ಪ್ರಮುಖವಾದ ನೃತ್ಯ ಜಯಂತಿಯ ಬಡಿಯೋಕೆ ಉತ್ಸವ ನಾಮ ಹೇ ಬೆಹಡೆನ್ ಕಲಾಂ ಜಯಂತಿಯ ಪರ್ವತದವರ ಉತ್ಸವದ ಹೆಸರೇನು ಬೆಹಡೆನ್ ಕಲಾಂ ಎನ್ನುವಂತಹ ಉತ್ಸವ ಜಯಂತಿಯ ಪರ್ವತದವರ ಉತ್ಸವದ ಹೆಸರು ಬೆಹಡೆನ್ ಕಲಾಂ ಸಮಜ್ಲಿ ಹೇ ಕ್ಯಾ ಠೀಕ್ ಹೇ ಆಗೆ ಚಲ್ಕರ್ ಏಕ್ ಸ್ಥಾನ ಪರ್ ಜೀಪ್ ರುಕ್ತಿ ಹೇ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾ ಒಂದು ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಜೀಪು ನಿಲ್ತದೆ ಹಮ್ ಉತರ್ತೆ ಹೇ ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಜೀಪಿಂದ ಇಳಿತಾರೆ बगल में एक गोलाकार विशाल पत्थर बगल में पक्कदल्ले ಒಂದು ಗೋಳಾಕಾರವಾದಂತಹ ವಿಶಾಲವಾದ ಬಂಡೆ ಇದೆ ಸಂಗಮ ಬತಾತೆ ಹೇ ಯಹ ಪ್ರಾಕೃತಿಕ ಶಿವಲಿಂಗ ಹೇ ಸಂಗಮ ಹೇಳ್ತಾರೆ ಇದೊಂದು ಪ್ರಾಕೃತಿಕ ಶಿವಲಿಂಗ ಔ ಆಶ್ಚರ್ಯ ಮಾಸ್ಮಯಿ ಗಾಕಿ ಗುಫೆಯಾಗಿದೆ ಅಂದ್ರೆ ಆಶ್ಚರ್ಯ ಏನಂದ್ರೆ ಇದು ಮಾಸ್ಮಯಿ ಎನ್ನುವಂತಹ ಹಳ್ಳಿಯ ಒಂದು ಗುಹೆಯೂ ಕೂಡ ಆಗಿದೆ गुफाए इतनी अंधेरी है कि मसाज या टॉर्च लगाए बिना उनमें प्रवेश नहीं कर सकते गुहे ಎಷ್ಟು ಅಂಧೇರಿಂದ್ರೆ ಅಂಧೇರಾ ವಿಲಂ ಶಬ್ದ ಪ್ರಕಾಶ ಎಷ್ಟು ಕತ್ತಲೆ ಆಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರೆ ಅಲ್ಲಿ ಟಾರ್ಚ್ ಅಥವಾ ಮಸಾಲ ಮಸಾಲ ಅಂದ್ರೆ ದೊಂದಿ ಅಂತ ಹೇಳ್ತೀರಲ್ಲ ನೀವು ಒಂದು ಕೋಲಿಗೆ ಬಟ್ಟೆಯನ್ನು ಸುತ್ತಿ ಅದಕ್ಕೆ ಎಣ್ಣೆ ಎಲ್ಲ ಹಾಕಿ ಹಚ್ಚಿಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರಲ್ಲ ಅದು ಮಸಾಲ ಅದನ್ನ ಹೊತ್ತಿಸದೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಸಂಗಮಕ ಏಕ ಸಾಥಿ ಕಾತೆ ಐಸೆ ಕಾತೆ ಸಂಗಮಕ ಏಕ ಸಾಥಿ ಕಾತೆ ಗುಫಾ ಇತ್ನಿ ಅಂದರೆ ಕಿ ಮಸಾಲಿಯಾ ಟಾರ್ಚ್ ಲಗಾಯೆ ಬಿನಾ ಉಸ್ಕೆ ಅಂದರ್ ನಹೀ ಜಾ ಸಕ್ತೆ ಹೈ ಹಮ್ ನೇ ಮಸಾಲೆ ಜಲಾಲಿ ಹೈ ಆವ ಹಮ್ ಗುಫಾಯೆ ಕೆ ಅಂದರ್ ಆಗೆ ಬಡ್ ರಹೆ ಹೈ ಅವ್ರ ಏನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಆಗ ಆ ಮಸಾಲೆಯನ್ನ ಅಂದ್ರೆ ದೊಂದಿಯನ್ನ ಹುಟ್ಟಿಸ್ಕೊಂಡು ಗುಹೆಯ ಒಳಗಡೆ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತಾರೆ अगल बगल ऊपर नीचे पत्थर अगल बगल में आचे ईचे ऊपर नीचे पत्थर ही पत्थर कल अंदरे कल बंडे कल सदियों से ये गुफाएं इसी तरह है और दूर बहुत दूर तक चली गई है और ये अंदर अंदर मध्यलो कूड़ा ये गुफे हेगे हीगे ये इदे अंत हेळि हेळ्तारे दूर दूर के बहुत दूर दूर के तुम्बा दूर दूर के ಹೋಗ್ತಾರೆ ಆ ಗುಹೆಯೊಳಗೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಹಮ್ ಲೋಗ್ ಕುಚ್ ದೂರ್ ಜಾಕರ್ ಲೌಟ್ ಪಡ್ತೆ ಹೇ ಜೈಸೆ
ಹೊರಗಡೆ ಬಂದಾಗೆ ಕೂಡಲೇ ಅವರು ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ ಹೋಗಿ ಆ ಗುಹೆ ಒಳಗಿಂದ ಹಿಂದಿರುಗಿ ಬರ್ತಾರೆ ಮಾಸ್ಮಾಯಿ ಗುಫಾಯೆ ಕ್ಯಾ ಕಹ ರಹೆ ಕೌನ್ಸಿ ಗುಫಾಯೆ ಮಾಸ್ಮಾಯಿ ಗುಫಾಯೆ ಕಹ ರಹೆ ಹೈ ಮಾಸ್ಮಾಯಿ ಗುಫಾಯೆ ಎಲ್ಲಿದೆ ಮಾಸ್ಮಾಯಿ ಗುಫಾಯೆ ಇಸ್ ಕೌನ್ಸಾ लिंग है मासमाई गुफा में शिव लिंग है। समझ में आई है क्या? ठीक है, अच्छा देखो उमड़ धुमड़ चारों ओर कितना हरितिमा हरियाली दत्त पेड़ वृक्ष पटा भरा बूंदाबूंदी वर्षा खपत मालकी